DIY मॉइश्चरायझर ते सुद्धा सर्व स्किन टाईप्सना आणि सर्व एज ग्रुप्सना चालणारं हे घरच्या घरी कसं बनवायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या मॉइश्चरायझरचा खर्च फक्त 30 ते 40 रुपये एवढाच येतो. आपली स्किन सुंदर, तजेलदार आणि दीर्घकाळपर्यंत तरुण राहण्यासाठी मॉइश्चरायझर लावण्याची गरज असते हे मी मागच्या व्हिडिओजमध्ये अनेकदा सांगितलं आहे. पण आपण चांगल्या दर्जाचं मॉइश्चरायझर बाजारात विकत घ्यायला गेलो तर 300-400च्या पुढेच चांगल्या दर्जाचं मॉइश्चरायझर आपल्याला मिळतं. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी उत्तम मॉइश्चरायझर कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे मॉइश्चरायझर बनवण्याचा खर्च फक्त 30 ते 40 रुपये एवढाच येतो. हे मॉइश्चरायझर तुम्हाला दिवसातनं 2दा, शक्यतो सकाळी आंघोळ झाल्यानंतर आणि रात्री झोपायच्या आधी असं आपल्याला लावायचं आहे. चेहरा छान क्लीन करायचा आणि त्याच्यानंतर हे मॉइश्चरायझर लावायचं. हे मॉइश्चरायझर लावायला लागल्यानंतर फक्त 3 ते 4 दिवसात तुमची स्किन क्वालिटी सुधारल्याचं, तुमची त्वचा जास्त मऊ आणि तजेलदार झाल्याचं प्रत्यक्ष दिसून येईल. सो आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपलं मॉइश्चरायझर बनवण्यासाठी आपल्याला 2 टेबलस्पून ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे. ॲलोवेरा जेल हा शक्यतो पारदर्शक असाच घ्या, कारण कलर्ड ॲलोवेरा जेल्समध्ये केमिकल्स असण्याची शक्यता असते. त्यानंतर याच्यात आपल्याला घालायचं आहे 1 चमचा ग्लिसरीन. ग्लिसरीन हे 1 टीस्पूनपेक्षा जास्त घालू नका, नाही तर आपलं मॉइश्चरायझर जरा चिकट होतं. त्यानंतर आपल्याला 2 टेबलस्पून याच्यात गुलाब पाणी घालायचं आहे. गुलाब पाण्याने आपल्या क्रीमला सुंदर सुवास तर येणारच आहे, त्याशिवाय हे एक उत्तम टोनर म्हणून काम करतं, ज्यामुळे आपली स्किन पोर्स टाईट होतात आणि सुरकुत्यांपासून आपला बचाव होतो. त्यानंतर 2 ते 3 ड्रॉप्स टी ट्री इसेन्शियल ऑइल आपल्याला घालायचं आहे. मग 2 ते 3 ड्रॉप्स रोजमेरी इसेन्शियल ऑइल आपल्याला घालायचं आहे. टी ट्री ऑइलमुळे चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी होतात आणि रोजमेरी ऑइल आपण सुवासासाठी घालतोय आणि त्याचबरोबर रोजमेरी ऑइलचेही स्किनला खूप बेनिफिट्स आहेत. अंडर आय सर्कल्स असले तर रोजमेरी ऑइलचा खूप उपयोग होतो. टी ट्री ऑइल आणि रोजमेरी इसेन्शियल ऑइल कुठे मिळतं हे तुम्हाला माहीत नसेल तर मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीची लिंक देते आहे, सो तिथनं तुम्ही हे दोन्ही परचेस करू शकता. त्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करायला लागायचं आहे. छान मिक्स करायचं आहे जोपर्यंत याला एक छान ट्रान्सलुसंट असा कलर येत नाही. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की सुरुवातीला हे सगळं मिश्रण जे होतं ते पारदर्शक होतं आणि जसं आता आपण हे मिक्स करायला लागलोय तसा याचा रंग ट्रान्सलुसंट व्हाईटिश असा व्हायला लागलेला आहे. आता हे असंच छान आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. या व्हिडिओत वापरलेल्या सर्व गोष्टींची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्या लिंकवरनं परचेस करू शकता आणि स्वतःसाठी हे घरी बनवू शकता. तर आता आपलं हे मॉइश्चरायझर रेडी झालेलं आहे. आता हे मॉइश्चरायझर मी एका काचेच्या छोट्या डबीत भरून ठेवणार आहे. प्लॅस्टिकपेक्षा काचेच्या डबीत जर तुम्ही भरून ठेवलं तर ते कधीही जास्त प्रिफरेबल आहे. आणि या मॉइश्चरायझरची सर्वात उत्तम गोष्ट म्हणजे याला रेफ्रिजरेट करायची गरज नाही आहे. हे तुम्ही असंच बाहेर ठेवू शकता. तुम्ही कुठे ट्रॅव्हल करणार असाल तर तिथेही तुम्ही तुमच्याबरोबर कॅरी करू शकता. वापरण्यासाठी हे अतिशय सोयीचं आहे, कारण याला रेफ्रिजरेशनची गरज पडत नाही. सो आपलं DIY मॉइश्चरायझर तयार झालेलं आहे. आता हे मॉइश्चरायझर कसं वापरायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तुमचा चेहरा कच्च्या दुधाने किंवा फेसवॉशनी छान डीपली क्लीन करून घ्या. क्लीन केल्यानंतर आपण जेव्हा त्याच्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाय करणार आहोत तेव्हा ते आतपर्यंत छान ॲब्झॉर्ब होतं आणि त्वचेला मॉइश्चराईज करण्याचं काम अतिशय उत्तम प्रकारे करू शकतं. आणि मी अनेक वेळेला सांगितल्याप्रमाणे कच्चं दूध हे अतिशय उत्तम क्लेन्झर आहे. सो कच्च्या दुधाने अशा प्रकारे चेहरा वॉश करून घ्या. यानंतर चेहरा पाण्याने छान धुवून घ्या. त्यानंतर चेहरा स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि त्याच्यानंतर चेहऱ्यावरती टोनर स्प्रे करा. हे DIY ग्रीन टी टोनर कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवला होता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. या टोनरऐवजी तुम्ही गुलाब पाणीसुद्धा टोनर म्हणून वापरू शकता. आणि त्यानंतर आता आपण ही क्रीम आपल्या चेहऱ्याला सगळीकडे अप्लाय करणार आहोत. क्लिन्झिंग, टोनिंग
आणि मॉइश्चरायझिंग अशा या 3 स्टेप्स जर तुम्ही सकाळी आणि रात्री झोपायच्या आधी रोज फॉलो केल्यात तर फक्त 3 ते 4 दिवसातच तुम्हाला उत्तम रिझल्ट्स मिळालेले दिसून येतील. आपल्याला सगळीकडे अशा प्रकारे हे मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. सो जरूर हे मॉइश्चरायझर स्वतःसाठी बनवा आणि नक्की वापरून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. म्हणजे मी दरवेळेला नवीन व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. हे मॉइश्चरायझर तुम्ही बनवून बघणार का आणि तुमचा रिझल्ट काय आला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. थँक्यू.